फराब झाली आणि नांगर फराबचा उद्देश काय हा की मोरजा देवीचो शकता त्या आणि गावाची एक प्रथा हा त्या प्रथेप्रमाणे आम्ही नांगर फराब करतो. तर प्रथम नांगराची पूजा करतो. पूजा केल्या उपरांत सगळे मानकरी असतात गावाचे जे भड करतात आणि ती पूजा भटा मान असता. पहिले मोरजा देवीची पूजा करता तो म्हणून त्याकाच तो मान दिलो तो करता पूजा. त्याच्या उपरांत मानकरी आहात पहिली भट जात धरता. त्याच्या उपरांत 3 फेरे भट मारता आणि त्या उपरांत पहिलो मानकरी जात धरता, दुसरो मानकरी जात धरता, तिसरो, चौथो आणि पाचवो अशा पद्धतीन ही आमची प्रथा जी आहा ते सगळ्यांक गावाच्या महाजना हक्क आहा. त्याप्रमाणे आम्ही ही वर्ष पद्धतीप्रमाणे ही मेच्या 22 किंवा 24 किंवा 25 तारखेक करतो. त्याच्या उपरांत नागरणी लोक त्याच्या उपरांत आमची गावाची प्रथा हे प्रथेप्रमाणे नंतर जोता आमची बांधतात. त्याच्या पहिले कोणाच गावात जोत बांधत ना. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.